5 ऑगस्ट 2020 रोजी अयोध्येमधील राम मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता आणि आता 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठेचा सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये साजरा होणार आहे. प्रभू श्री राम यांची मूर्ती स्थापन होणार आहे. बांधकाम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की भव्य दिव्य दिसणारं हे अयोध्येमधील राम मंदिर याचं डिझाईन कोणी तयार केलेलं आहे, त्यांचं नाव काय आहे माहिती आहे का? नाही ना? मी कशाला आहे, मी सांगतो ऐका. 1 जुलै 2020 मध्ये राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टमध्ये एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय करण्यात आला की राम मंदिराचा डिझाईन चंद्रकांत सोमपुरा हेच करतील. मग चंद्रकांत सोमपुराच का? कारण की 1987 साली देखील राम मंदिराचा नकाशा वास्तू विचारत चंद्रकांत सोमपुरा यांनीच केला होता. मुळात मंदिरे दोन शैलीमध्ये मानली जातात. एक म्हणजे द्रविड शैली, ज्याची मंदिरे दक्षिण भारतात आढळतात, आणि दुसरं म्हणजे नागर शैली, ज्याची मंदिरे उत्तर भारतात आढळतात. आणि गुजरातमधील चंद्रकांत सोमपुरा यांचं सर्व सोमपुरा कुटुंब हे नागर शैलीतील मंदिरांचे शिल्पकार म्हणून मानले जातात. चंद्रकांत सोमपुरा यांचे वडील प्रभाकर सोमपुरा यांनी गुजरातमधील ऐतिहासिक सोमनाथ मंदिराची रचना केलेली आहे. नागर शैलीतील मंदिरे बांधण्याची कला प्रभाकर सोमपुरा यांनी आपल्या कुटुंबाला शिकवली. त्यामुळे चंद्रकांत सोमपुरा यांच्यासह त्यांच्या कुटुंबांनी, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी देशातच नाही तर परदेशातही हिंदूंची मंदिरे बांधण्याची रचना केलेली आहे. चंद्रकांत सोमपुरा यांनी लंडनमधील प्रसिद्ध अक्षर पुरुषोत्तम स्वामी नारायण मंदिराची रचना केली होती. चंद्रकांत सोमपुरा हे वयाच्या 47व्या वर्षी म्हणजे 1990 मध्ये विश्व हिंदू परिषदेचे तत्कालीन प्रमुख अशोक सिंघल यांच्यासह अयोध्येला भेट दिली होती. तेव्हापासून अयोध्येचं हे राम मंदिर त्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. चंद्रकांत सोमपुरा यांच्या सर्व सोमपुरा कुटुंबाने अयोध्येच्या राम मंदिरासह 200 वेगवेगळ्या हिंदू मंदिराची बांधणी केलेली आहे आणि त्यापैकी अयोध्येचं हे प्रभू श्रीराम यांचं राम मंदिर बहुचर्चित आहे. तर अयोध्येच्या राम मंदिराची रचना, अयोध्येच्या राम मंदिराचं डिझाईन कोणी तयार केलं हे जर का तुम्हाला साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये जर का कळले असेल तर लगेचच व्हिडिओ लाईक करून टाका, शेअर करा, इंस्टाला प्लीज फॉलो करा आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, लगेच सबस्क्राईब करून टाका. भेटूया नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह पुढच्या वेळेस. तोपर्यंत गुड बाय.